नमस्कार, मी शेफाली वैद्य. प्रुडंटच्या या बालशिक्षण या विषयावरच्या खास कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकतीच साखळी इथे बालशिक्षणावरची परिषद जी संपन्न झाली त्या संदर्भात आपण इथे थोडी चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे आज पाहुणे म्हणून आलेले आहेत आदिती नातू. ह्या ग्राममंगलच्या सचिव आहेत आणि महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेच्या सक्रिय कार्यकर्ते आहेत. तसंच आपल्याबरोबर आहेत प्राध्यापक रमेश पानसे. नमस्कार. हे बालशिक्षण तज्ज्ञ आहेत आणि महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेचे संस्थापक सदस्य आहेत. तसंच वर्षा कुलकर्णी या बालशिक्षण परिषद कराड शाखेचं काम पाहतात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये संशोधनाचं काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तिन्ही व्यक्ती आधी प्राध्यापक होत्या, पण आता हे तिघेही बालशिक्षण या क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं आयुष्य सगळं पूर्ण वाहून घेतलेलं आहे. तर मी पहिला प्रश्न विचारते प्राध्यापक पानसे यांना की सर, आत्ता जी बालशिक्षण परिषद झाली साखळीला, तर त्याचा मेन विषय जो होता तो आनंददायी बालशिक्षण असा होता. तर त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला थोडं सांगाल का? खरं तर विषय आहे आनंददायी असा शब्द जो आपण वापरतो. आनंददायी म्हणजे आनंद देणारं, म्हणजे शिक्षणाने आनंद द्यावा आणि अशा तऱ्हेचं शिक्षण मुलांना मिळावं अशी एक भूमिका त्याच्यामध्ये आहे. पण मी त्याच्या एक पाऊल पुढे जातो आणि मी म्हणतो शिकण्याची प्रक्रियाच मुळे आनंदी असते. त्यामुळे आपण आनंदी शिक्षण असा एक शब्द वापरायला हरकत नाही. काय आहे, लहान मुलांच्या शिक्षणाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यांना शिकायला आवडतं हे बऱ्याचदा आपण विसरतो. ती त्यांची नैसर्गिक गरज आहे. प्रत्येक लहान मुलाला शिकण्याची प्रेरणा उपजत आहे. निसर्गताच त्याला शिकावं असं वाटतं आणि म्हणून तो लहान मुलं न शिकता हालचाल करतात, बसायला शिकतात, उभं राहायला शिकतात, रांगायला शिकतात, धावायला शिकतात. हे सगळं कोणी शिकवत नाही. सगळी भाषा मुलं आत्मसात करतात आपली. आपण कोणी शिकवणी ठेवत नाही, किंवा शिकवणी ठेवली नाही म्हणून मुलं छान शिकतात. तुम्ही शिकवणी जेव्हा जेव्हा ठेवायला लागतात तेव्हा मुलांचं शिकणं कमी होतं हे लक्षात घ्या. शिकणं केव्हा प्रभावी होतं? ते आनंदाच्या वातावरणात केलं तर. आणि म्हणून आम्ही असं लोकांना सांगू पाहतोय, शाळांना सांगू पाहतोय, समाजाला सांगू पाहतोय, पालकांना सांगू पाहतोय, शिक्षकांना सांगतोय की अरे बाबांनो, मुलांना शिकायला खूप आवडतं. तुम्ही याचं गृहीत धरू नका त्यांना आवडत नाही म्हणून आम्ही काहीतरी शिकवलं पाहिजे. त्यांना छान शिकायला आवडतं, कारण शिकण्याची प्रक्रिया ही मूलतः आनंदी प्रक्रिया आहे. आणि म्हणून आम्ही आनंद आणि शिक्षण ह्याच विषयावर लोकांचं प्रबोधन व्हावं. अनेकांनी त्याच्यावर पेपर्स लिहिलेले आहेत, निबंध लिहिलेले आहेत. हे सगळं आम्ही ह्या परिषदेत केलेलं आहे. आदिती, असं म्हटलं जातं की शिक्षण किंवा बालशिक्षण परिषदेची अशी भूमिका आहे की शिक्षण हे शिकणाऱ्यासाठी असावं, ते शिकवणाऱ्यांसाठी नसावं. तर हा जो गाभा आहे या विचाराचा, तर ह्याच्याबद्दल काही सांगाल का? परिषद खरं तर असा विचार करते की शिकवण्याकडून शिकण्याकडे कसं जाता येईल. की आत्तापर्यंत मुलांना आपण शिकवतोय हीच आपली जी भूमिका आहे ती सोडून देऊन मुलं आपली आपण शिकती कशी होतील हे बघावं, ह्या दृष्टीनेच खरं तर सर्व आम्ही कार्यकर्ते काम करतोय. आणि ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने हाच मेसेज आपल्याला सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे की प्रत्येक गोष्ट शिकवल्यानेच मूल शिकतं असं नाही. की शाळेत जातं त्यापेक्षा ते जास्त वेळ बाहेरच शिकत असतं. त्यामुळे त्याचं शिकणं हे सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया सतत चालू राहावी यासाठीचं वातावरण कसं असावं, त्याकरता संधी कशा उपलब्ध कराव्यात, त्याकरता मी जर का शिक्षक असेन तर मी शिक्षक म्हणून मुलासाठी काय काय देऊ शकेन, या सगळ्याचा विचार ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने आम्ही केलेला आहे. अधिवेशनाचा जर आपण इतिहास बघितला, म्हणजे स्थापनेपासून जशी जशी अधिवेशनं भरत आली आहेत, तर प्रत्येक अधिवेशनामध्ये गाभाभूत विषय आहे आणि त्या विषयाच्या भोवतीनी ही सगळी चर्चा सतत होते. पेपरचं सादरीकरण होतं, परिसंवाद होतात. आणि त्या काळामध्ये, आता हे 21वं वर्ष आहे अधिवेशनाचं, तर 21 वर्षापूर्वी ज्या तऱ्हेचं शास्त्रीय शिक्षणाचं ज्ञान उपलब्ध होतं तर त्या विषयाशी अनुषंगिक त्या वर्षीचं अधिवेशन होतं. आणि जशी जशी शिक्षणाविषयीच्या ज्ञानामध्ये भर पडत गेली, अत्याधुनिक संशोधनं पुढे यायला लागली, तशी तसे अधिवेशनाचे विषय बदलत गेले. ज्ञानरचनावाद, मेंदू आधारित शिक्षण, तर ह्या सगळ्या शास्त्रीय संकल्पना कालागणिक जशा जशा बदलत गेल्या तसे तसे अधिवेशनाचे विषय बदलत गेले. आणि आजच्या घडीला आनंद आणि शिक्षण ही काळाची गरज झाली आहे. म्हणजे भौतिक सुखांसाठी आपल्याकडे पुष्कळ पैसा आणि साधनं हे सगळं आहे, पण त्यांनी सुख आणि आनंद नाही घेता येत आहे. तर तो शोधायचा कसा आणि शिक्षण त्याला कसं सहाय्यभूत ठरेल, ह्या गाभ्याभोवती आणि या विषयाभोवती आत्ताचं आपलं अधिवेशन पार पडलं.
या संदर्भात महाराष्ट्र बालशिक्षण परिषद आणि गोव्यातली जी संस्था आहे गोवा बालशिक्षण परिषद ह्याच्या कामाविषयी थोडं सांगाल का? खरं म्हणजे 20 वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्र बालशिक्षण परिषद स्थापन झाली तेव्हाच एक समाजातलं चित्र असं होतं की अनेक बालवाड्या होत्या, अनेक बालवाड्या नव्याने स्थापन होत होत्या, अनेक माध्यमातनं होत्या, म्हणजे KG होती, नर्सरी होती, मॉन्टेसरी होती, किंवा आम्ही ज्याला बालवाडी मराठीत म्हणतो ती बालवाडी होती, अशा ज्याला बालशाळा असं आपण म्हणू, म्हणजे 6 वर्षाच्या आतल्या मुलांचं शिक्षण करणाऱ्या शाळा. तर या शाळा उदंड निघत होत्या, त्याची सवय समाजाला झाली होती. पण शाळेमध्ये शास्त्रीय शिक्षण असायला हवं याची मात्र वानवा होती. कित्येकदा ते पालकांना समजत नव्हतं. जे शिक्षक नेमले त्यांना असं शिक्षण देणाऱ्या संस्था अस्तित्वात नव्हत्या. आणि ज्या संस्था स्थापन करत होत्या अशा शाळा, त्यासुद्धा असा एक काहीतरी पण करून, असा एक विचार करून की मुलांना आपण अतिशय नीटपणे उपलब्ध शास्त्राचा वापर करून शिकवावं अशा तऱ्हेची समजूतही नव्हती. म्हणजे समाजात एक प्रकारची बालशिक्षणाविषयीची अनास्था होती. ही दूर व्हायला हवी असं ज्यांना वाटत होतं, अशी काही 100-150 माणसं एकत्र आली आणि त्यांनी एक चळवळ म्हणून, एक आंदोलन म्हणून अशा तऱ्हेनं एक महाराष्ट्र बालशिक्षण परिषद 1994 साली स्थापन केली. त्यानंतर अर्थातच त्याचा जो सगळा वाढ विकास झालेला या संस्थेचा तो अनेक कार्यकर्त्यांनी केला. अनेक ठिकाणी त्याच्या शाखा निघाल्या. जिथे जिथे शाखा आहेत तिथे कार्यकर्त्यांचे गट निर्माण झाले आणि हे कार्यकर्त्यांचे गट एकाच दिशेनं काम करत होते. ही दिशा म्हणजे प्रामुख्याने पालकांचं प्रबोधन करणं. अर्थात सुरुवातीला एवढंच नव्हतं. आमची जर घटना पाहिली तर त्या घटनेमध्ये अधिक व्यापक अशी उद्दिष्ट आहेत. उदाहरणार्थ शासनाने बालशिक्षणाविषयी अजिबात आपल्या सगळ्या कार्यातनं टाळलेलं आहे, आजवर टाळलेलं आहे. आज ना केंद्राचं धोरण, ना राज्याचं धोरण, ना कुठल्याही तऱ्हेचे याविषयीचे कायदे. आणि दुसऱ्या बाजूला हे शिक्षण आता जगभरचं संशोधन असं सांगतं इतकं महत्त्वाचं आहे की ह्या शिक्षणाच्या पायावर त्या माणसाच्या जीवनाची इमारत तर उभी राहतेच, पण राष्ट्राच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी गुंतवणूक जर का या क्षेत्रामध्ये केली तर देशाचंही अधिक भलं होतं. आता हा सगळा जो काही व्यापक विचार आहे, हा विचार लहान मुलांच्या शिक्षणाशी जोडलेला आहे. आणि म्हणून एका बाजूला लहान मुलांचं शिक्षण शास्त्रीय पद्धतीने चांगलं नीटनेटकं व्हावं आणि दुसऱ्या बाजूला असं होण्यासाठी त्या मुलाच्या भोवतालचा जो सगळा समाज आहे त्याला जागरूक करणं, अशा तऱ्हेची भूमिका गेली 20 वर्ष. त्याच्यासाठी उदंड कार्यक्रम आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे 40 कार्यक्रम आपण करतो. आणि त्या अधिवेशनाच्या निमित्तानेच जेव्हा गोव्यातली मंडळी महाराष्ट्रामध्ये म्हणजे आमच्या अधिवेशनांना आली आणि त्यावेळेस त्यांना हे महत्त्व पटलं की हे अधिवेशनाच्या निमित्ताने जर का आपण इतक्या लोकांपर्यंत पोहोचू शकतोय तर अशीच परिषद आम्ही गोमांतकमध्ये का नाही स्थापन करायची. आणि मग असा विचार करणारा गट जेव्हा एकत्र झाला आणि त्यांनी गोमांतक परिषद स्थापन केली, आता महाराष्ट्र आणि गोमांतक असे दोन्ही मिळून हे आत्ताचं अधिवेशन आम्ही एकत्र पार पडलं. ह्या अधिवेशनात काही ठराव मांडले गेले, तर त्या ठरावांबद्दल आणि त्याच्यातनं नेमकं काय अभिप्रेत आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा. काय खरं तर अजून शासनाला बालशिक्षण समजावून देण्याची गरज आहे असं माझ्यासारख्या निदान वयाने वाढलेल्या माणसाला वाटतंय. ठराव करत असताना शेवटी मूळ मुद्दा असा आहे की त्या लहान मुलं जी शाळातनं शिकणारे त्यांचं शिक्षण परिणामकारक व्हावं हा हेतू. आता या हेतूने कुठे कुठे कमतरता आहेत त्या दूर व्हाव्यात या अंगाने केलेले ठरावेत. एक उदाहरण देतो. उदाहरणार्थ आपल्या संबंध खेड्यांमधनं अक्षरशः लाखो अंगणवाड्या आहेत. अंगणवाडीत मुलं जातात, खिचडी खातात. अंगणवाडी सेविका जी असते ती आरोग्याची तिला 7-8 प्रकारची कामं करावी लागतात, 10-15 प्रकारची रजिस्टरं भरावी लागतात. ह्या सगळ्या ह्याच्यातनं खरं तर मूळ कल्पना अशी आहे की त्याला इंटिग्रेटेड स्कीम असं म्हटलेलं आहे. एकात्मिक अशा तऱ्हेची ही योजना आहे की ज्याच्यात आरोग्य आणि शिक्षण दोन्हीचं काम व्हावं. पण फक्त आरोग्याचं काम होत आहे, पुन्हा शिक्षणाचं काम नीट होत नाही आहे. आणि म्हणून आमचा एक ठराव आहे की जिथे जिथे अंगणवाडी आहे तिथे अंगणवाडी सेविकेबरोबर बालशिक्षणाची एक तज्ज्ञ शिक्षिका नेमावी, जेणेकरून खऱ्या अर्थानं ते मूळ उद्दिष्ट जे होते त्याला साध्य होईल. आता हे कोणासाठी आहे तर हे सरकारला करायचं आहे.
शेवटी याविषयीचा ठराव करणं, याविषयीचा कायदा करणं हे शासनाला करायचं आहे. हे राज्य शासन करू शकतं किंवा केंद्र शासन करू शकतं. अंगणवाडी योजना केंद्र शासनाची आहे, पण राज्य शासन आपल्या पातळीवर सुद्धा यात बदल करू शकतं. अशा तऱ्हेचा एखादा ठराव आहे. किंवा आम्ही 94 साली जेव्हा परिषद महाराष्ट्रातली सुरू झाली तेव्हा महाराष्ट्राच्या शासनाने एक बालशिक्षण समिती नेमली. ही पहिली देशातली अशी राज्य सरकारने नेमलेली. आणि त्या समितीचा हा अहवाल जेव्हा आम्ही दिला तेव्हा त्या अहवालात आम्ही असं सुचवलं होतं की इतकं महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि इतकं दुर्लक्षित क्षेत्र आहे, तर सरकारने ह्याच्यात कायदा करावा, धोरण करावं आणि एक स्वायत्त स्वरूपाचं बालशिक्षण मंडळ निर्माण करावं. त्याच्यातर्फे याच्याकडे लक्ष देणं, शास्त्रीयता सांभाळणं अशी कामं करता येतील. आज सगळ्यात ना महाराष्ट्रात झालं आहे. गोमंतकात तर त्या मानाने हा नवा विषय आहे, तरीही गेले 5 वर्ष धरून ठेवलेला विषय आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं ही 2 पुढारलेली राज्य आहेत, त्यांनी जर का हा विषय हाती धरला तर एकूण देशामध्ये पसरण्याच्या दृष्टीने होऊ शकेल. आणखी 1-2 आहेत. उदाहरणार्थ आता आमच्या मनात आलं की हे दोन्ही राज्यात जे घडतं आहे असं इतर राज्यात का नाही, आणि म्हणून आम्ही असा एक ठराव केला की आपणच एक समिती निर्माण करू, 2 राज्य एकत्र येऊन, आणि इतर राज्यांमध्ये अशा परिषदा स्थापन करण्याचं काम पुढल्या 4-5 वर्षात करूया. मग याही विषयीचा एखादा ठराव, अशा तऱ्हेचे काही ठराव आम्ही केले. वर्ष, मला तुम्हाला विचारायचं आहे की आत्ता आपण जे बोलतोय ते शाळांच्या अनुषंगाने बोलतोय, पण वयाची पहिली 6 ते 8 वर्ष मूल सगळ्यात जास्त वेळ घालवतं ते त्याच्या घरी किंवा त्याच्या आईवडिलांसोबत, त्याच्या पालकांसोबत. तर ह्या सगळ्यामध्ये पालकांची भूमिका काय असायला पाहिजे? कारण आपल्याकडे आत्ता असं होतं की मूल जेमतेम चालायला लागलं, 1.5 वर्षाचं झालं की त्याला लगेचच नर्सरीमध्ये घालणं किंवा प्री प्ले ग्रुपमध्ये घालणं, हे जे होतं हे फार लवकर सुरू होतं. मग त्याच्यामध्ये पालकांची भूमिका बालशिक्षणामध्ये काय असायला पाहिजे असं तुम्हाला? सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे दुर्लक्ष करणे. ही खूप चांगल्या तऱ्हेने जर पालक निभावू शकले तर त्यांच्या मुलांचं शिक्षण, खरं तर आपण एक 6 वर्षापर्यंतच्या वयाला शिक्षणापेक्षा संगोपनाच्या दृष्टीने अधिक बघायला पाहिजे. कारण या काळात मुलांना शिक्षणाबरोबरच संगोपन म्हणजे त्यांच्या वाढीच्या वयात त्यांचा आहार, स्वच्छतेच्या सवयी आणि याबरोबरच औपचारिक तऱ्हेने आता आपण शिक्षण शब्द वापरतो म्हणून ते शिक्षण त्या अर्थाने. तर ह्या तिन्हीचं एकत्रित पणे काम करण्याचा हा काळ आहे वयाच्या 6 ते 8 वर्षापर्यंतचा. आता हे जे वय आहे 8 वर्षापर्यंतचं, 6 ते 8 वर्षापर्यंतचं, या काळात खरं तर औपचारिक शिक्षणाला त्या अर्थाने सुरुवात झालेली नसते. म्हणजे विषयांची किंवा मार्कांची, स्पर्धांची या काळात अजून रुजवणूक झालेली नाही आहे त्या काळात. पण भावी काळामध्ये मुलाला या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे हे गृहीत धरून हा काळ आपण पुढच्या विकासासाठी कसा वापरून घेऊ शकू, की त्याची पूर्वतयारी, मला पुढच्या काळामध्ये ज्या गोष्टी मुलाकडून करून घ्यायच्या आहेत तर ह्या काळामध्ये मी त्याची तयारी कशी करून घेऊ शकते. तर या दृष्टीने या काळाचं युटिलायझेशन होणं अधिक गरजेचं आहे. आणि म्हणून सर नेहमी म्हणतात की पूर्व प्राथमिक शब्द न वापरता प्राथमिक पूर्व असा हा काळ आहे. तर त्यामुळे आपण भाषा, गणित यासाठी ज्या ज्या क्षमता, म्हणजे आपण 1ली आणि 2रीत गेल्यानंतर मुलाला लिहायला, वाचायला आणि गणितातल्या क्षमता शिकवतो, तर ह्या शिकवण्यापूर्वी त्याला चांगलं लेखन यावं म्हणून मी 6 वर्षाच्या आधी काय करू शकते, त्याला चांगलं गणित शाळेत यावं यासाठी मी आधीचा काळ कसा घालवू शकते, या दृष्टीने आपण मुलांचं शास्त्रीय तऱ्हेने जे खेळ विकसित झालेले आहेत त्या दृष्टीने आपण घरामध्ये ज्या गोष्टी करू शकतो तर त्या गोष्टी घरामध्ये जाणीवपूर्वक करणं आणि दुर्लक्ष करणं हे एवढ्यासाठी म्हटलं की मूळ नैसर्गिकरित्या जे शिकत जाते तर ते त्याला शिकू द्यावं. अर्थात आपण सुरक्षिततेची काळजी घेणार आहोत, त्याला विस्तवाजवळ